नमस्कार, गोमंतक टीव्हीचेर माय मोगाचो येवकार। हांव गौरीश परवामोणकार तुमकां सगळ्यांक बरी सकाळ आवडता आनी सकाळच्या ह्या बुलेटिनाक सुरवात करता। सविस्तर खबरां पयलीं नजर मारया हेडलायन्साचेर। फाटल्या काँग्रेस केंद्रीय सरकारान गोंय म्हळ्यार मजा मारपाचें ठिकाण, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचें वक्तव्य। जागतीक पातळीचेर वळख आशिल्ल्या गोंयाक स्पेशल स्टेटस मेळोवन दिवपाचे काँग्रेस आमदार नाना पाटोलेन दिले उतर। नेहरू सरकाराक लागून गोंय राज्य भारता परस 15 वर्सां उपरांत जाले मुक्त, नरेंद्र मोदीन मारलो काँग्रेसीचेर फारार फार। प्रमोद सावंत न्हय प्रॉपर्टी सावंत, नाना पाटोलेचो मुख्यमंत्री प्रमोद सावंताचेर आरोप। फाटल्या काँग्रेस केंद्रीय सरकाराक गोंय हे फक्त मजा मारपाचे ठिकाण आशिल्ले। भाजप सरकार सत्तेर येतुकीच गोंयच्या पर्यटन क्षेत्राची खरी उदरगत जाली असो दावो प्रधानमंत्री नरेंद्र मोदीन केलो। केंद्र सरकार गोयच्या पर्यटन उदरगती खातीर प्रयत्न करीत रावतले अशें नरेंद्र मोदीन सांगले। गोवा जैसे राज्य को उसका महत्व समझ करके गोवा भारत के लिए बहुत उपयोगी है। भारत को आगे बढ़ाने में गोवा काम आ सकता है। अगर भारत में टूरिज्म बढ़ाना है तो गोवा से बढ़ सकता है। लेकिन ये बातें पहले की सरकार के दिमाग में कभी आई ही नहीं। दिल्ली में बैठे थे, 5-5 दशक राज किया इन लोगों ने। तब जो दिल्ली की कुर्सी पर थे उन्हें गोवा की याद आती थी, लेकिन कब आती थी? वो गोवा कभी याद करते थे जब उनको सैर सपाटे के लिए यहां चक्कर काटने आता था, तब उनको गोवा याद आती थी। 2011 में जब यहां कांग्रेस की सरकार थी, तब पूरे साल में करीब 25 लाख पर्यटक आते थे। 25 लाख। लेकिन 2019 आते आते ये संख्या 80 लाख से भी ऊपर पहुंच गई है। साथियों, जब हम टूरिज्म पर ध्यान देते हैं, इंफ्रास्ट्रक्चर का निर्माण करते हैं, तो उसका लाभ गोवा वासियों को तो जरूर मिलता है। यहां टूरिस्ट भी आते हैं और गोवा के लोगों को आर्थिक लाभ भी होता है। यहां के नौजवानों के लिए रोजगार के नए अवसर भी पैदा होते हैं। साथियों, जब तटीय विकास को प्राथमिकता मिलती है तो बारदेज तालुका को भी इसका फायदा मिलना तय है। कोरोना महामारीत मरणाचे तांडव चालू असताना केंद्रीय सरकार आसूं वा गोयचे सरकार आसूं, भाजपान लोकांच्या हिताचे न्हय तर आपल्या हिताचो विचार केलो असो खर आरोप महाराष्ट्राचे आमदार नाना पाटोले हांणी केलो। गोंयांत उद्देग, नोकर भरती, पर्यावरणाचे नुकसाण करिनासतना गोयची उदरगत तशेंच गोंयांत बरी हॉस्पिटलां हाडप हेच मुखेलपणान काँग्रेसीच्या वळेरेंत आस्पावता अशें तांणी हे वेळार सांगलें। आम्ही एक पॉलिसी परवा आमचे नेते राहुल गांधीजी पण इथे येऊन गेले, त्या दिवशी पण आमची एक पॉलिसी आता पुढच्या काळात अशी होतं की इथला रॉ मटेरियल नेऊन बाहेर राज्यामध्ये त्याला फिनिश केलं जात होतं। या ठिकाणी उद्योग उभे व्हावेत मायनिंगचे, त्याच्यात कारण की खनिकरणाचं जे आज मोठ्या प्रमाणात त्याचा उपसा केला जातो तो त्या ठिकाणी वाचेल, कमी याच्यामध्ये जास्त लोकांना रोजगार आणि या पद्धतीची एक पॉलिसी या गोव्यामध्ये आणायची। त्याच्यामुळे रोजगार निर्मिती, पर्यावरणाचं नुकसान कुठं होता कामा नये आणि पर्यटनाच्या अजून आधुनिक सोयी या ठिकाणी निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोजगार निर्मिती करणं हा काँग्रेस पक्षाचा मुख्य अजेंडा आहे।
गोव्याची सुंदरता कुठेही कमी होता कामा नये अशा दृष्टिकोनाचा त्याचा प्रयत्न राहणार आहे. आणि पुन्हा मुख्य प्रवाहात या गोव्याला कसं आणता येईल, कारण की आपण पाहिलं की कोरोनाच्या महामारीमध्ये जवळपास 8,500 लोक साधे ऑक्सिजन मिळाले नाही म्हणून या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत. एकीकडे मृत्यूचं तांडव चालत असताना केंद्रातलं भाजपचं सरकार असो की त्यावेळेचं गोव्यात आत्ताचं गोव्यातलं भाजपचं सरकार असो, यांनी लोकांची काळजी नाही स्वतःची काळजी केली. आणि म्हणून इथं मोठ्या हॉस्पिटल्स, एम्सच्या दर्जाच्या हॉस्पिटल या ठिकाणी व्हावे, जेणेकरून हे जागतिक पातळीमधून मोठ्या प्रमाणात येणाऱ्या लोकांची सोय आणि गोवेकरांची सोय, या पद्धतीच्या व्यवस्था, आरोग्य व्यवस्थामध्ये मोठा सुधार आपल्याला पुढच्या काळात करावा लागणार आहे. हे सगळं प्लॅनिंग त्याच्या माध्यमातून आमचा अजेंडा त्या पद्धतीने राहणार. तशेंच जागतिक पातळीचेर वळख आशिल्ल्यान गोंयाक स्पेशल स्टेटस मेळोवन दिवपाचें उतरय तांणी हे वेळार दिलें. आणि मी तुम्हाला विश्वास देतो की स्पेशल स्टेटस आमच्या गोव्याला मिळाला पाहिजे. मी गोवाकरांच्या या मताशी सहमत आहे. मी स्वतः त्याचा पाठपुरावा करेन आणि गोव्याला स्पेशल स्टेटस दिला पाहिजे, कारण की गोवा हे आमचं जागतिक पातळीवरचं एक स्टेट आहे ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जगातून लोक येतात. आखरी आमच्या देशाचा एक भाग आहे आणि म्हणून गोव्याचाही त्या लेवलवर विकास व्हावा. या गोव्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक लोकांना या लोकशाहीची फळं चाखता यावी आणि ती गोड चाखता यावी. आणि या दृष्टिकोनातले सगळे प्रयत्न या गोव्याच्या साठी स्पेशल स्टेटसच्या माध्यमातून व्हाव्यात, ही मागणी बरोबर आहे आणि त्याचं समर्थन आम्ही करतो. गोंय राज्याच्यो सुटके खातीरच्यो मागण्यो सुमार 1.5 शतक काँग्रेसीचे आदले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू हांणी काना मनार घेवंक नाशिल्ल्यान गोंय राज्य भारता परस 15 वर्सां लेट मुक्त जालें असो आरोप भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी केलो. नेहरून लाल किल्ल्या वयल्यान केल्लें भाशण म्हटल्यारूच ताचें प्रमाण अशें मोदीन म्हटलें. म्हापशा जाल्ल्या जाहीर सभेत ते उलयताले. देश के पहले प्रधानमंत्री पंडित नेहरू जी ने लाल किले से कह दिया था, और आज आप उनका भाषण यूट्यूब पर जाकर के सुन सकते हैं. लाल किले से कह दिया था कि गोवा की मुक्ति के लिए संघर्ष कर रहे सत्याग्रहों की मदद के लिए वो फौज नहीं भेजेंगे. मतलब तुम जानो तुम्हारा काम जाने, मरना है तो मरो, जीना है तो जीनो. ये तरीका गोवा को लेकर कांग्रेस की यही सोच पहले भी थी और आज भी है. यही कांग्रेस आज आपसे वोट मांग रही है. कांग्रेस हमेशा राज्य को अस्थिरता के रास्ते पर धकेलती आई है. कांग्रेस का जब मन चाहा यहां की सरकारों को अस्थिर कर दिया. इसलिए आज एक तरफ विकासवादी भाजपा है तो दूसरी तरफ अस्थिरतावादी कांग्रेस है. आज एक तरफ प्रमोद सावंत जैसे युवा और ईमानदार नेता है, और जो खुद को मुख्यमंत्री नहीं कहते, वो हमेशा कहते हैं मैं तो मुख्य मित्र हूं. अपने आप को मुख्यमंत्री नहीं, मुख्य मित्र के रूप में ही वो पहचान कराते हैं और उस प्रकार का जीवन भी जीते हैं. दूसरी ओर वो चेहरे हैं जिनका भ्रष्टाचार का पुराना ट्रैक रिकॉर्ड गोवा का बच्चा बच्चा जानता है. इसलिए गोवा की चॉइस बिल्कुल साफ है. गोवा भाजपा के साथ है. कांग्रेस कभी गोवा के पॉलिटिकल कल्चर, गोवा की आशाओं, गोवा की आकांक्षाओं, गोवा के नौजवानों के सपनों को कभी समझ ही नहीं पाई. कांग्रेस का जो इतिहास रहा है, गोवा के लोगों के जो दुश्मनी
का भाव गोवा के लिए उन्होंने रखा है, वो आज की युवा पीढ़ी को जानना बहुत जरूरी है। कैसे कांग्रेस ने गोवा मुक्ति संग्राम को तबाह करने का काम किया था। मैंने इसके बारे में पूरे देश को सच्चाइयां बताई थी। बहुत से लोग इस बारे में जानते ही नहीं है कि गोवा भारत की आजादी के भी 1.5 दशक बाद आजाद हुआ था। 15 साल ज्यादा गुलाम रहने के लिए मजबूर किया गया था। मिना खणी सुरू जावंक नाशिल्ल्यान साखळेकारांक खूब लुकसाण जालें। तांणी घेतिल्ले ट्रक फाटलीं 12 वर्सां जालीं बंद आसात। तांचे हफ्ते भरूंक तांकां घरकान्नीची मंगळसुत्रां लेगीत विकची पडली आनी हे सगळे भाजप सरकारा खातीर जाले अशी खर टिका महाराष्ट्राचे काँग्रेस आमदार नाना पाटोळे हांणी घाले। आमी निवडून दिल्लो सर्वसाधारण आमदार प्रमोद सावंत आतां प्रॉपर्टी सावंत जाला अशी कागाळूय लोकांनी ताजे कडेन केल्ल्याची पाटोलेन सांगले। गोमंतक टीव्हीन घेतिल्ल्या रणनीती ह्या खासा कार्यावळीत ते उलयताले। मी आता या राज्याचे मुख्यमंत्री ज्यांचा मतदारसंघ साखळी त्या ठिकाणी मी एकदा नाही दोनदा जाऊन आलो आणि जेव्हा मी लोकांमध्ये गेलो, प्रत्येकाच्या घरी गेलो, लोकांच्या समूहामध्ये भेटलो, तिथं त्या भागामध्ये प्रत्येकाच्या घरासमोर टिप्पर ट्रक जे उभे असतात ते मी पाहिलेत आणि लोकांना मी विचारलं की हे सगळे ट्रक उभेच राहतात काय, आजही सुट्टी आहे? ते म्हणले नाही साहेब, गेले 10-12 वर्षापासून मायनिंगचा व्यवसाय बंद झाला आणि त्याच्यामुळे आज उपासमारीची पाळी आली। यांच्या गाड्यांच्या किस्ती द्यायच्या असतील तर बायकोचं मंगळसूत्र गहाण ठेवून विकून आम्हाला या बँकेच्या किस्ती भराव्या लागतात आणि अशी ही परिस्थिती आज आमची निर्माण झाली। जे प्रमोद सावंत आहेत ते आज राज्याचे मुख्यमंत्री आहेत। त्यांच्याजवळ एक वॅगनर गाडी होती, साधी छोटी गाडी होती ज्यावेळेस ते आमदार झाले। आज ते सगळ्यात श्रीमंत आज ते झालेत। आम्ही गरीब झालो आणि आम्ही निवडून दिलेला आमदार आज सगळ्यात श्रीमंत झाला। तो प्रमोद नाही, तो आता प्रॉपर्टी सावंत झाला। अशा पद्धतीच्या लोकांच्या भावना, जनभावना त्या ठिकाणी ऐकायला मिळाल्या। गोंयच्या विधानसभा वेंचणुकेर कितें जाता तें पळोवपाची उमळशीक म्हाकाय आसा। ही विधानसभा वेंचणूक राजकीय नजरेन गोंया खातीर खूब म्हत्वाची आसतली अशें इस्रायलचो कॉन्सूल जनरल कोब्बी शोशानीक हांणी सांगलें। गोंयच्या शोभीत शितळ सैमाक लागून आपूण खूब फावट हांगा आयलाच, पूण पुराय जगांतल्यान लोक गोंयचे सैम आनी हांगाचे दर्यावेळो पळोवपाक गोंयांत येतात अशें ताणें ह्या वेळार म्हटलें। This day we are celebrating 30 years of full diplomatic relations between India and Israel. And I think the most important thing right now between Israel and Goa, that Israeli tourists will come back very soon to the beautiful beaches of Goa, which I personally like very much. I was here several times before. And I think that it's a good sign that India opened the gates without quarantine for tourists coming from Israel and from all over the world to see the beautiful water, sand and hotels in Goa. And this is something that I'm trying to promote. I hope that they will not make a lot of problems, but I'm sure that they will enjoy it. A lot of people love Goa very much, and I hope that they will come and visit from tourist point of view. From business point of view, from cooperation point of view, we will try to promote some centers of excellence in agriculture and in water, and I hope that there is a lot of fields of cooperation between the two beloved states. And we hope to be here again and again. I'm looking forward to see what's going on in the election. It's fascinating me. I think it's a very interesting election. And I think it's not interesting only in Goa. It's everybody look at this election in a very open eyes to see what's going on here. It's politically wise, it's a very important election. गोंयच्या पर्यटन वेवसायाक फाटल्या दिसांनी कोरोना महामारीचो व्हडलो धपको बसला।
तशेंच आता विधानसभा वेंचणुके खातीर लागिल्ल्या 45 दिसांच्या आचारसंहिते खातीर परत एकदा पर्यटन वेवसायाक धपको बसला। वेंचणुके खातीर 12 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी मेरेन बार्रां, हॉटेलां, आस्थापनां बंद आसतलीं। ताका लागून 14 फेब्रुवारी गोंयकारां खातीर ड्राय व्हॅलेंटायन डे जातलो। ह्या खातीर पर्यटन वेवसायाचे खूब लुकसाण जाल्ले दिसून येता। रेव्होल्युशनरी गोवन्स पार्टीचो शिवोले मतदारसंघाचो उमेदवार गौरेश शंकर मांद्रेकारान राय आणि पार्थोवाडो शिवोलेत प्रचार केलो। आपणाक लोकांचो खूब बरो प्रतिसाद मेळटा, तुमी फुडें सरात, आमी तुमच्या वांगडाच आसतले अशें म्हणून लोकांनी ताका तेंको दाखयल्ल्याचें ताणें सांगलें। तशेंच ह्या फावट शिवोलेन बदल घडटलो असो विश्वासूय ताणें उक्तायलो। रेव्होल्युशनरी गोवन्साचे 38 उमेदवार हे फावट गोंयभर वेंचणूक लढयतले। फुटबॉलाचेर मत मारून आमचो सरकार घडोवपाक आमकां मजत करात अशें आव्हानूय गौरेशान ह्या वेळार गोंयकारांक दिलें। आयज आमी आमचो सेकंड राउंड वीथ कॅन्डिडेट आमी राय शिवोले तशेंच आमचे पोर्तवाडो शिवोले हे आमी चालू केल्ले। आमकां रिस्पॉन्स लोकांचो बरो गावल्लो आसा। तशेंच आमकां लोकांनी सांगलां तुमी सरा फुडें, आमी तुमच्या वांगडा आसा। सो हांव मागता आमच्या लोकां कडेन, शिवोले कॉन्स्टिट्युएन्सीच्या लोकां कडेन की हे फावटी बदल घडोवपाचो आहा आमच्या शिवोले कॉन्स्टिट्युएन्सी आनी आमकां रेव्होल्युशनरी गोवन्साचे सीट तशेंच आमचे गोंयभर आमचे रेव्होल्युशनरी गोवन्स पार्टी आमची कंटेस्ट करता 38 सिटां। आमकां फुटबॉलाचेर मत मारून आमचो सरकार घडोवपाक आमकां मदत करा। तशेंच वोट फॉर फुटबॉल। भाजप सरकारान गोंय विकले असो आरोप कर्नाटकांतल्यान आयिल्ली काँग्रेसीची प्रचारक डॉक्टर अंजली निंबाळकरान केलो। कर्नाटका भशेन गोंयांत जातीवादी राजकारण जायना ही बरी गजाल अशें मत डॉक्टर अंजलीन उक्तायलें। संतोष कुमार सावंताक विधानसभेची वेंचणूक जिखोवन दिया अशी मागणी थळाव्यां कडेन तेणी केली। मये मतदारसंघात गोवा फॉरवर्डाची पत्रकार परिशद जाली। न कोणाला घाबरता तुमच्या सगळ्यांची सेवा करायची संधी त्यांना द्यावी ही एक तुमच्या समोर विनंती करायला मी आली आहे। तुमच्या मयम कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये मला माहितीप्रमाणे 7 पंचायती आहेत। जवळजवळ सर्व धर्माची लोक आहेत, सर्व जातीची लोक आहेत, त्याच्यात मराठा पण आहेत, भंडारी पण आहेत, मुस्लिम आहेत, म्हणजे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन हे सगळे मिळून तुम्ही सगळेजण राहतात। पण आज आमच्या कर्नाटकातच तुम्ही बघितलं तर बीजेपी वाले इलेक्शन आले की धर्माच्या नावाखाली लोकांना फोडत चाललेले आहेत। आमचा पक्ष ज्याच्याबरोबर आम्ही संघटना केलेली आहे या इलेक्शनसाठी गोवा फॉरवर्ड ह्या पार्टी बरोबर, त्यांनी सुद्धा आमच्या विचारांबरोबर सहमत आहे। म्हणूनच त्यांच्याबरोबर आम्ही सहमती होऊन सर्व जाती धर्मियांना एकत्र घेऊन लोकांच्या कल्याणासाठी जे काम करता येईल ते गोवा फॉरवर्ड पार्टी आणि काँग्रेस पक्ष निश्चितच मयमच नाही तर पूर्ण गोवामध्ये करून दाखवते। त्याच्यात मला तरी शंका नाही, तुम्हीही शंका ठेवू नका, कारण गेल्या 5 वर्षात बीजेपीने काय केलेलं आहे जरा कमी पूर्ण गोवा विकून खाल्लेला आहे ह्या लोकांनी म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही आणि चुकीचं सुद्धा ठरणार नाही। भाजपा नीतीहीन नैतिकतेची मूल्य कोनशाक मारून तशेंच राजकीय आणि संविधानाची तत्वां चेपून राजकारण करता असो आरोप काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ फुडारी अभिषेक मनु सिंघवी हांणी केलो। भाजपाच्या सरकारान अव्यवस्थीत प्रशासन, बेरोजगारीत वाड जाला अशें तांणी म्हटलें। पर्यटन वेवहार तशेंच तंत्रज्ञान वेवहार उंचेल्या पांवड्याचेर व्हरपाचे उलोवपी भाजपाच्या सरकाराक गोंयांत मात ह्योच सुविधा घटमूट करपाक अपयश आयलें असोय तांणी आरोप केलो। If Goa is indeed the paradise of India, friends, I believe that BJP is the malaise of Goa. As they say, it is going to be Goa, Goa and gone for the BJP.
There are so many things I could discuss about misgovernance and non-governance here, about some of the nastiest unemployment rates in the country, the lowest GDP in the whole country, including all states of India and union territories, per capita in the last 2 years in Goa. The Honorable Prime Minister of India promoting tourism, trade and technology. He called them the 3 T's, T for telephone, tourism, technology and trade, just 2 days ago. And those very same 3 things suffering terribly in Goa, in his own backyard, and the destruction of the basic livelihood of fishermen, and so on and so forth. I could go on and on and on, ad nauseum, ad infinitum. The first theme, friends, is the destruction of all ethical, moral, political and constitutional values by the ruling BJP. As it has done nationally, so it has done in Goa. Now in Goa, I'm not talking about the 10 MLAs, etc. of 2019. I want to illustrate how the BJP preaches to you every day, every moment, sermonizes, preaches without practice, sermonizes without shame, and that poaches without pause. This is the sad alliteration, not the music of Lata Mangeshkar, but the sad alliteration of the BJP. It preaches without practice, sermonizes without shame, and poaches without pause. Not the 10 MLAs of 2019, but equally bad is what happened after they created that artificial majority. And this really illustrates the Chal Charitra and Chehra of the BJP. Shortly after this happened in 2019, the complaint was filed about corrupt practices. And note the date when it was filed, 8th of August 2019. To a office who's supposed to be the custodian of these legislative values, the Speaker. 8th of August 2019. What does the Speaker do on the clear instructions of his master, the BJP? For 21 months, he sleeps on it. Kumkaran slept only for 6 months. The Honorable Speaker, in the most egregious abdication of constitutional values, decided not to decide. Decided not to decide. And after 21 months, on 21st of April 2021, he rejects. He rejects a clear, egregious, blatant violation of the defection law. He rejects the complaint. It is of course now sub judice and pending in the High Court. But what is the point I am making? The point I am making is that from the luring, from the poaching to the delay, all this is designed for the BJP machine making artificial majorities. To take advantage, because after 24 months, the fruits of the poisoned tree have been utilized in whatever way the BJP wants. सोशल मिडियाचेर फादर एरेमीद रिबेलोचो वेंचणुके विशींचो एक व्हिडिओ व्हायरल जाला. गोंयचे लोक खंयच्या पक्षाक आनी खंयच्या उमेदवाराक मत दिवचे हातूंत घुस्पाल्या, देखून रिबेलोन ह्यो घुस्पागोंदळ सुटावो करचो म्हणून गोंयकारां खातीर एक व्हिडिओ वरवीं संदेश दिला. पळयात ताचें म्हणणें. एलिसांवां लागीं पावल्यांत फेब्रुवारीचे 14 लोक आमचो गोंयचो सगळो घुस्पल्लो आसा. इतल्यो पार्टी येयल्ल्यो आसात, कोणाक मत घालचें तें लोकांक कळना. देखून लोक म्हणटा कोणाक मत घालपाचें हे पावटी हो विचार करता. देखून हें कन्फ्युजन लोकांचें काडपाक हांव इल्लेशें म्हजें सांगूंक सोदतां. पयले सुवातेर जे कोण 2017 वर्साक एके पार्टीचे जिखून येवन दुसरे पार्टीन गेल्ले, तांकां लोकांन सारके पयस दवरूंक जाय, तांकां एकल्याक पूण मत दिवंक फावना. दुसरें, जे पार्टींनी तांकां आपले पार्टीन घेतल्यात ते पार्टींकूय लोकांन सारक्यो पयस उडोवंक जाय. आतां
इतल्यो पार्टी थोड्यो येयल्ल्यो आहात त्यो जिखूंक म्हूण येवंक नात आनी जिखपाची कॅपासिटी तांकां ना. 1-2 तांतले जिखले म्हूण तांच्यांनी सरकार करूंक जावचो ना. देखून तुमचें मोलादीक मत असल्या पार्टींक घालून पिड्यार करिनाकात, कित्याक तांकां सरकार चलोवपाची शक्ती ना. दुसरें म्हणल्यार कम्युनल पार्टी आमकां नाकाच. तांचे लागीं इश्यू कांयच नात, फकत धर्माचे भेद घालतात आनी धर्माच्या नांवान जिखूंक सोदतात. असल्या मनशांक सारके पयस दवरची गरज. कोणाक मत घालचें, खंयचे पार्टीक? जी पार्टी सगळे धर्माच्या लोकांक एक सारके लेखता आनी एक सारके सांबाळल्यात त्या मनशांक लोकांनी चिंतून मत घालचें अशें म्हाका दिसता. पूण जर तर हे पार्टींतलो मनीस बसयल्यात ते सारकेच बरे न्हय जाल्यार थंय कोण चड बरो आसा त्या मनशाक मत घालूंक येता. आनी हे भाशेन आतां ह्या एलिसांवांक आमी सगळीं भायर सरुया, सेक्युलर वोट्स राखुया, सांबाळुया, एकठांय दवरुया. हांव मत घालूंक वयचो ना असलें धोरण घेनाकात. तूं मत घालूंक वचना जाल्यार ओदीक नाड पाड आसा तो मनीस येतलो. देखून कोविडूय आसतना आमी सगळीं भायर सरुया आनी मत घालून एक बरो सरकार आनी गोंयचो बरो फुडार आमी करूंक वावरुया.